तुला हे कोणी सांगितलं? माईनी ऑपरेशन चालू झालंय. आपणच आपल्या भावना इतक्या बोथट करून टाकल्या तर आयुष्याचा अर्थ कसा कळणार आपल्याला गायधनी सर? प्रियंकाचा फोन आला होता, ती म्हणत होती की मी पाठवते डबा. आता तू बघच मी काय करते ते. ऑपरेशन सक्सेसफुल झाले, काळजी करू नका. अरे धनंजय बरं झालं तू आलास. आलं बहिणींचं ऑपरेशन. कशी आता तब्येत? बरी आहे. आताच रूम मध्ये शिफ्ट केलंय. पण कोणी घरात नाही, सावरी एकटी, असं कसं झालं अचानक? अरे मी सुद्धा सकाळीच आलो आणि ऐकताच खचून गेलो बघ. दादा मी ना वहिनीला चक्कर रागवणार आहे. तब्बा झालं ना म्हणावं सारखं काम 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 किती वर्ष. जर आराम करा, तब्येतीची काळजी घ्या. अरे वय वाढत चालली आपली. उषा त्यांनी मला सांगितलं ना, मला माझं नशीब चांगलं म्हणून यायची सोय झाली पटकन. उमा मुलं कुठे आहेत? घरी आहे. नंतर आणेन त्यांना. काय ती इथे आली तर वहिनी त्यांच्याशी बोलणार, ते वहिनींशी बोलणार. मी बरं वहिनींना त्रास, मी म्हटलं नंतर. नंदिनी नंदिनी ग रडतस का? आपण पुन्हा जाऊ की? आपलं लग्न झाल्यापासून काहीच तड होत नाही. लग्नाच्या आदल्या दिवशी चोरी झाली आणि सगळा आहेर गेला. त्यामुळे तुम्हाला काहीच देता आलं नाही आणि आई पण नाराज झाले. आई काही बोलली का तुला? नाही, तसं काही नाही. त्यांना वाटलंच असणार ना. आम्ही कबूल करू नाही, काहीही दिलं नाही. नंदिनी तुमच्या घराचं एवढं मोठं नुकसान झालं असताना आम्ही अपेक्षा करू का? हे बघ तू हे सगळं मनातून काढून टाक प्लीज. तेव्हा तसं झालं आणि मुलं असं गेला असेल असा खोटा फोन आणि का? माझं तर काही डोकंच चालत नाही. पण नक्कीच कोणीतरी ओळखीतलंच असलं पाहिजे. त्याला माहित होत की आपण बाहेर गेल्यावर तुझे आई वडील सुद्धा 2 दिवस घराबाहेर असणार आहेत आणि आपला त्यांचा संपर्क होऊ शकणार नाही. आणि हे सगळं कळल्यावर आपण काळजीने लगेच परत इथे निघून येऊ. असं कोणी का करावं? आपला आनंद न पाहू शकणार असं कोण असेल? असं कोण असणार आहे? सासूबाईंनी तर नसेल ना करायला लावला हा फोन. त्यांच्याच मनात राग आहे हुंडा न मिळाल्याचा. पण यांच्यासमोर कसं बोलायचं?
स्वतःच्या मुलाचंही सुख पाहत नाही यांना. कशा आई आहेत या? अंदनी, तू अजून तोच विचार करतेस? अंदनी, नंदिनी, आय एम सॉरी. तुझा खूप मोठा झालाय आय नो. तू किती मनापासून तयारी केली होतीस बघितलं होतं मी. तुम्ही का सॉरी म्हणताय? त्यात तुमची काय चूक आहे? आपण पुन्हा कधीतरी जाऊ. आलेच मी. हाय सिस. हाय. काय चाललंय? दिसतंय ना? ओ, ब्युटिफिकेशन. पण याचा काही परिणाम होतोय का द ग्रेट हर्षवर्धनवर? मला तर वाटतंय तो त्या आसावरीवरच फिदा आहे. सिस, त्याने तुझ्याऐवजी तिच्याशीच लग्न केलं तर? नो वे, असं होऊ शकत. आणि जरी त्याने तिला विचारलं तरी ती नाही म्हणेल. वाय? आय मीन, एवढा चांगला मुलगा, श्रीमंत घर, हे सगळं मिळत असताना ती नाही का म्हणेल? कारण ती माझ्या उपकारांच्या ओझ्याखाली दबली गेली. तिची आई जेव्हा सिरियस होती ना, तेव्हा ऐन वेळी तिला पैशांनी जी काय मदत केली आहे मी, त्याचमुळे तिची आई वाचली. सो आय एम लाईक एन एंजल टू हर. चला, स्वार्थासाठी का होईना, तू आयुष्यात एक तरी पुण्याचं काम केलंस. आणि गंमत अशी की हे पैसे मी हर्षच्या आईकडून घेतले हे त्या बिचाऱ्या आसावरीला माहीतच नाही आहे. तू ग्रेट असेस, तुझं डोकं ना सॉलिड चालतं. पण बाय चान्स समज हर्षवर्धनला हे कळालं की तू आसावरीशी खोटंच बोललीस, तर तो काय सोडणार आहे तुला? पण मी कुठे म्हणाले की ते पैसे माझे आहेत म्हणून? तिचा असा समज झाला त्याला मी काय करू शकते हर्ष? तुला एक विचारू ताई. नाही, रागावणार नसशील तर. या अशा हेकट, तिरसट, उद्धट माणसावर? निरंजन, हे बघ सिस, तू कबूल केलंस तू रागावणार नाहीस म्हणून, तर अशा या माणसावर तू प्रेम कसं काय करू शकतेस? त्याचा हा स्वभाव आवडतो मला. तुला नाही कळणार मुलींना काय आवडत ते, म्हणूनच तुझी आजपर्यंत कोणी गर्लफ्रेंड नाहीये. हर्षवर्धन सारखं वागणं आपल्याला बाप जन्मात जमणार नाही. पण सेस, तुला वाटतं तू त्याच्याबरोबर हॅपी मॅरिड लाईफ जगू शकशील? वाय नॉट? हर्षला मी व्यवस्थित ओळखते. हर्ष मला ओळखतो. आणि आसावरीचं म्हणशील तर
तिच्यामुळे हर्ष माझ्याकडे दुर्लक्ष करतोय आणि त्यामुळे मला खूप दुःख बिक्क होतंय. असं जर मी तिला दाखवलं ना तर तिला खरंच वाटेल आणि ती माझ्या मार्गातून दूर होईल. आपोआप जी बोलली ती नाही आई अजून एक ग्लानीत आहे पण डॉक्टर म्हणाले त्यात काळजीचं काही कारण नाहीये. भेटायचं आहे आईला. आता बाबा आणि काका आहेत ना हॉस्पिटलमध्ये. उद्या तू आणि नेहा जा. आई मला काय सुचलं ग. मी पुण्याला गेले आणि इकडे असं झालं. तू एकटी पडलीस ना ताई. अंतरा बाळा तुला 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 माहिती होतं का हे सगळं असं घडणार आहे म्हणून. हा कुणाला माहिती होतं अशा गोष्टी का सांगून होतात का. अरे बाई तुझ नेमकं आम्ही पुण्याला गेलो आणि हे असं घडलं. ती देवाचीच कृपा झाली. हा तुला अगदी वेळेवर मदत मिळाली. काकू त्या हर्षवर्धनांची मैत्रीण आहेत ना प्रियांका त्यांनी मदत केली ग मला. मदत मिळाली नसती ना माझ काय झालं असत. हे सगळं जेव्हा घडलं ना तेव्हा मला खूप एकटं वाटत होत ग. असं वाटत होत की तुम्ही सगळ्यांनी माझ्या जवळ असावं मला धीर द्यावा. कालची रात्र मी कशी काढली याची मला कल्पनाही करत नाही. भीतीने थरथरत होते. खरच प्रियांका नसत्या ना
त्यांनी मला मदत केली नसती तर माझं काय झालं असतं मला कल्पनाही करवत नाही. रंकरी मदत केली, आश्चर्य. हो ना, मलाही आश्चर्यच वाटलं. पण तेव्हा त्या मला मदत का करतायत किंवा त्यांची मदत मी घ्यावी की नाही असे काही विचार माझ्या मनातही आले नाहीत. कारण आईला वाचवायचं होतं ना. आई मला कधी एकदा आईला जाऊन भेटते तिच्याशी बोलेन असं झालंय. मी यापुढे आईला जोडून कधीच कुठेच जाणार नाही. दादा भेटायला देतील का मला? हो जा ना, एक एक आला जाऊन देतात तू जा. हॅलो वाटतंय आता. मी काळजी करू नका आणि बोलायचं नाही अजिबात. तुम्ही घरी आलात की तुम्हाला चांगला रागवणार आहे मी. काळजी घ्या हो स्वतःच्या तब्येतीची. पुन्हा पोरक व्हायचं नाहीये मला. मला काय माहिती आहे सगळं ऐकल्यापासून मला. बोलू नका तुम्ही. उद्या सकाळपर्यंत बरं वाटेल तुम्हाला खरंच. अंतरा कुठे? मी नंतर घेऊन येईन तिला. तुम्ही काळजी करू नका. मुली अगदी व्यवस्थित आहेत. सावरी एक विचारू. सुधा ताईला खरंच बरं वाटलंय का मुलींच्या पुढ्यात म्हणून तू असं सांगितलंस? काकू बरोबर आहे तुझं. मी नेहा आणि अंतराला काळजी वाटू नये म्हणून तसं सांगितलं. नाही म्हणजे ऑपरेशन व्यवस्थित झालंय काकू, तसं काही नाही. पण डॉक्टर म्हणालेत की हे 24 तास खूप खूप क्रिटिकल आहेत म्हणून. अरे देवा, कॉम्प्लिकेशन्स व्हायला नकोत ना? नाही नाही असं काही नाही होणार. बघ तू सुधा त्याला लवकर बरं वाटेल. ती
घरी येईल परत. चल आपण देवा पुढे दिवा उजळूया. चल जी हाँ.